आईचे आमगेले भजन संध्या प्रोग्राम जयदेव गोस्वामी स्पेशल आणि लोचनदास ठाकूर स्पेशल नेशी वसंत पंचमी स्पेशल असा आजी तशी तुम्ही पूर्ण हार्दिक स्वागत करता आता बिगिनिंग मंगलाचरण स्टार्ट तुकून स्टार्ट करी आम्ही प्रोग्राम ते सांगू येता असे तमिळ मध्ये आमगे टीमा तुकून रश्मी भट माताजी हरे कृष्ण माताजी प्रणाम. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगण रघुनाथान्वितां सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगण रघुनाथान्वितांश्च. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्णा करुणा सिन्धु दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त काञ्चन गौराङ्गे राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी रश्मी भट माताजी भारी चंदकोन सांगेलास तुम्ही धन्यवाद तुमका थँक्यू सो मच. एव्हरी टाइम तुम्ही चंदकोन येऊन बिगिनिंग करता तमिळ प्रोग्राम. माताजी वॉइस ऐकपणा. कृष्णा आजचे भजन संध्या प्रोग्राम सुरू करूया आता. आज आम्ही लोचनदास ठाकूर स्पेशल आणि जयदेव गोस्वामी स्पेशल असतं तशी वसंत पंचमी स्पेशल वरे असं आजी आमगेले प्रथम जावन आम्ही फर्स्ट कीर्तन या असती आमक सक्कड जना चिरपरिचित आमगेलांतू सक्कड जना पशी सीनियर मोस्ट वैष्णवी आमगेले मथुरा माता तांगेला आशीर्वाद घेऊन आयचे प्रोग्राम स्टार्ट करूया. त्यांनी आजी एक ब्युटिफुल भजन लोचनदास ठाकूराला घेऊन येतं असं ते क्रोध परमानंद नित्यानंद राय ते आम्ही ते ऍक्च्युली चैतन्य मंगला म्हणजे बुकातून अडॉप्ट केलेलं असं तशी बेंगाली लँग्वेजर असं माताजी तुम पोरजन ಗೊತ್ತชิನ್ म्हणके पद वरेचन सांगता ती आणि बुक डिस्ट्रीब्युशन असो आणि तांगेले भाषण असो कसं नाही एक विषय माताजी एक ಎತ್ತಿದ ಕೈ म्हणून तांगेले एक कोळनो आम्ही शिकत असती तशी. धन्यवाद माताजी. हरे कृष्णा दंडवत प्रणाम माताजी. हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा.
नित्यानंद प्रभू की जय. आजी हा लोचनदास ठाकूर आले क्रोध परमानंद संत आसा ताजे मिनिंग थोडेचे सांगशाक हांव प्रयत्न करता. नित्यानंद भगवान नित्यानंद इतले दयाळ की ताका खूप येना ते तो केदनाय आध्यात्मिक आनंद सगळ्यांक दिवचे तसले साक्षात मूर्ती तो. आणि ताका असले फॉल्स इगो म्हळ्यार असले युजलेस गर्व तसले तागेले नांची नाके तो ते गर्व नाशी सक्कड गांव भरी भोंवतके कोणाक हांवें ही भक्ती दिवका म्हणून. मागीर दोन्ही नुडी सांगता आसा तो प्रति घरांतू एक बागला दकून अनेक बागला वचून कोणाक एक फॉलन सोल म्हळ्यार कोण एक कीळू मट्टाची म्हळ्यार कोण एक काण घालेले एक जीवन करता आसाची तसले एक आत्माक उद्धार करचे खातीर तो हरिनाम हरे कृष्ण महामंत्राचे एक गिफ्ट एक उडगरे सगळ्यांक वांटिता आसके. कोणाली म्हळ्यार कोणाली क्वालिफिकेशन कसले लेख नाशी सगळ्यांक ते उडगर दिवच्याक तो बागलांतू वता आस तसल नित्यानंद प्रभू. आणि तागेले इतले तो विनय म्हळ्यार विनय साक्षात्कार मूर्ती तो कसं म्हळ्यार तोंडा तू ते तणाचे तण दवरून जनाला मागची के म्हाका तुम्ही घेयाची कशी गौरी हरीक पूज करून म्हाका घेयाची तुम्ही म्हणून सांगता के कसल विनय पळयाची तसल म्हणे विनय मूर्ती तो. मागीर तो आणि तशी सांगता सांगता काही नालारी ते मडस्तान घालतके मडस्तान घालता म्हळ्यार तितले मागता तो जना लागी तुम्ही हरिनाम महामंत्र घेयाची म्हणून. आणि ताणे न्यालारी हेकड तेकड लोळताना अशी दिसत के एक भांगरा पर्व तू धुळीन तू हेकड तेकडे उरळ अशी रोल जाता म्हणके तशी दिसता के तसल नित्यानंद प्रभू. नेक्स्ट लास्ट स्टांजा तू सांगता लोचनदास ठाकूर कोण असले एक आत्मोद्धार करचे अवतार घेतिले तसं नित्यानंद रायाले उतरान कोण जाग जायनाची कोण ती सिरियसली घेनाची तसल आत्म पळय जागताची मरताची ज्याला काही प्रयोजन ना त्यांनी अपास जन्म मृत्यू चक्रांतू येता आसताची म्हणून लोचनदास ठाकूर सांगता. ते हांव पद सांगता. अक्रोध परमानंदा नित्यानंद राया अभिमान शून्यानिता नघरे बिडाया. अक्रोध परमानंदा नित्यानंद राया अभिमान शून्यानिता नगरे बिडाया. अधमा पतिता जीवे द्वारे द्वारे गिया हरि नाम महा मंत्रा दिचे न बिलेया. अधमा पतिता जीवे द्वारे द्वारे गिया हरि नाम महा मंत्र दिचे न बिलेया. जरे देखे तारे कहे दांते तृण धरी हमारे किनाया लो बोलो गौर हरी. जारे देखे तारे कहे दांते तृण धरी
अमारे किनायालो बोलो गौर हरी। ये तो बोले नित्यानंदा भूमे गाडी छाया सोनारा पर्वत जेनो धुलते लोटाया। ये तो बोले नित्यानंदा भूमे गाडी जाया सोनारा पर्वत जेनो दुलते लोटाया। हेनो अवतारे जरा रतीना जन्मीलो लोचन बोले से पापी ये लो आर घेलो। हेनो अवतारे जरा रतीना जन्मीलो लोचना बोली से पापी यला आर घेलो। अक्रोध परमानंद नित्यानंद राया अभिमान शून्यानीता न घरे बढ़ाया। नित्यानंद राय बोलो नित्यानंद राय। नित्यानंद राय बोल नित्यानंद राय बोलो नित्यानंद राय बोलो नित्यानंद राय। नित्यानंद राय बोलो नित्यानंद राय। हरे कृष्णा हरे हरे कृष्णा। कृष्णा। हरे कृष्णा। नित्यानंद राय की जय. मथुरा माताची की जय. प्रत्येक कोण चांगली माताजी आणि हे डिफरंट ट्यून हांव एक्चुअली लर्न केलेले अनेक ट्यून हरी एक नमुने अनेक ट्यून बारी खुशी जाल माताजी ऐकून हरे आणि कृष्णा हय ते एक नमुने मूड समज हांव तुम्ही सांगितलं असं हॅपी मूड आणि एक नमुने देवाल ते कसं नाही म्हणजे एक नमुने गौरव आसली हे पद तू सो तशी हरी बोल माताजी. हरे कृष्णा. दंडोत प्रणाम. हरे कृष्ण आता तुम पळेले माताजीने एक लोचनदास ठाकूराला एक पद बारी चंद कोण सांगितलंस. लोचनदास ठाकूर 16th सेंचुरीचे एक वैष्णव ग्रेट वैष्णव कवी आणि चैतन्य महाप्रभू तांणी भक्त जावन आशिल्ली ती आणि ह्यांनी रचन केलेले हे चैतन्य मंगला म्हणजे एक तंत पुरा अशी तांणी चैतन्य महाप्रभूले जीवन बोधनी पुरा तंतु काव्य रुपारी निरूपण केलेलं असं. तशी लोचनदास ठाकूर आमगेले कसं म्हणतात ती चैतन्य प्रभू वैर इतलं प्रीतशील की तांकां ती हे तांगेले तितलं भक्तीर तांणी हे पुरा गौडी बुकांत बरोवन पद तशींची तांगेले एक गौडीय वैष्णव म्हणतो आम्ही आम्ही सहस्रार भक्त तांणी प्रेरण जावन आसा ती लोचनदास ठाकुरा तांगे डिसपियरन्स डे आशिल्ली पयरी 21st तशें जावन तांगेले आशिर्वाद मागून आमी मुखार प्रोग्राम मुखार आम्ही नेक्स्ट कीर्तन या आपेत हांव नेक्स्ट कीर्तन या आमगेले कीर्तन टीमाची रश्मी भट माताजी तांणी कारकाळात गुंजायन दत्त आसा ती तशी आमी मथुरा माता मंगळात गुंजायन नाशिल्ली ती आणि अवतार सारा गोरा अवतार हे पद सांगता ती हे वरे लोचनदास ठाकूराजी न बरयला बेंगाली लँग्वेजर आसा. हरे कृष्णा. तुम्ही पुरे एन्जॉय करा. हरे कृष्णा. हरी बोल माताजी. स्टार्ट करीत. हरे कृष्णा. ऑडिबल असना माताजी. बराबर. अवतार सारा गोरा अवतार ते लोचनदास ठाकूर तांणी बरयलेले रचन आसा. ताजे ट्रान्सलेशन सांगूक प्रयत्न करता. लोचनदास ठाकूर तांणी सांगता की ओ मुगेल मना तू इत्याक गौर सुंदर पूजन करताना आणि तांणी पूरा अवताराचे मुकुटमणी जावन आसाची तू केदना उदका आस जाल्यारी बरें तुगेल तांणी केदना तानी केदना एंड जायना इत्या म्हळ्यारी तुगेले फुडले जन्माचे वाईट काम केलेले निमित्त ते तानी केदना कैद जायना म्हूण सांगताची. तशी दोन्ही ट्रान्सलेशन सांगतात की तुम्ही केदना कंटे रुक्काक पूजे दक्कून गॉड जावन आसचे फल मेळचे आश करताची.
जलरी ते साध्यस्व कंटे झाड अंतकुनु मधुर जावन आशिल्ले गोड जावन आशिल्ले रोस मेळतव म्हूण सांगून तांणी सांगताची आमगेले गौर सुंदर दिव्य जावन आसाची तांगेले प्रीती दिवचे एक आशेचे वृक्ष जावन आसाची जाल्यारी तूं तांकां विश म्हणू सोडले म्हूण सांगताची ओ मिगेल मना ಕೆಲವು मधुर सुहासने परमोळू सोदिताची तुम्ही सुंदर जावन आशे फलाचे परमोळू अनुभविस्ताची जाल्यारी ताका कांय परमोळना आनी ताजे बदलाक ते फला दक्कून एक जीव तुगेले नांकावता तुम्ही ते सुक्कील रुक्काचे रोसू कब्बा रोसा म्हणचेची लेखताची जाल्यारी तुम्ही करचे गोड रोसू कशी तुम कळता म्हूण सांगताची ओ मिगेल मना मरण एक माला म्हूण सांगून तुम्ही कसं करता म्हळ्यारी ते मरणा माळा गळे घालून घेताची ते मरणा माळा गळे घालून घेतरी ते एक सर्पा मणकेची आस तुम्ही ते उज्जैन प्रवेश केल्यारी ते मस्त तंपस म्हणून सांगून तुम्ही लेखताची आम्ही पुराजन तशी नव्हे हे भौतिक जगतांतू पुरा भारी लायक पळोवन हा भारी लायक आसा म्हूण लेखताची तशीची मुखार मुखार वता कळतकी हे संसार म्हणचे मस्त सुख दुःख दोनियस म्हूण सांगून आमकां केदन कळतकी कृष्णा कॉन्शियस आयतारी मात्र आमकां ताजे अनुभव जाता तशीची तंतू मस्त दहन जावन आसताची फर्स्ट प्रवेश करतना भारी लायक आसा म्हूण लेखताची तेदना मस्त दहन जातरी कळतकी ताजे उंचाणी आमकां कळता म्हूण सांगून आसा ओ मिगेल मना भौतिक सुख अनुभव करतालो तुवा वक्ताले उत्तर कांय आयकना जाल्यारी गौरा सुंदर तांकां विसरता तुवा तशी हे प्रपंच आनी मुखायले जीवन तुवा कळून घेता म्हूण सांगताची हे सगळे पद्य अर्थ अशी असती म्हाका अर्थ जाल्यार की गौरांगेले पूजे प्रितीन केल्यार मात्र आमकां हे संसार बंधन दाखोवन सोडच्या जाता म्हूण सांगून मुगेल अर्थ जाल्यार आसा हरे कृष्णा कीर्तन सांगूक प्रयत्न करता अवतार सारा गौराया अवतारा के नाना बजीले तारे अवतार सारा गौराया अवतारा के नाना बजीले तारे कारिणी रे वास गेला ना पियासा कारिणी रे वास गेला ना पियासा अपन कर मागे अपन कर मागे अवतार सारा बुराया अवतारा के नाना बजीले तारे कंटा के रतारू सादाई सेविली मना कंट के रुतारू सादाई सेविली मना अमर अमृत पाये मारा से अमृत पाए बारा से प्रेमा कल्पतरु श्री गौरांग अमरा प्रेमा कल्पतरु श्री गौरांग अमरा ताहारे बाविली दिसे
ताहरे बाविली दीजे अवतार सारा गोराया अवतारा के नाना बजीने तारे सौरभेरासे फलाशा शिकिल मना सौरभेरासे फलाशा शिकिली मना नाशाते पाशीन कीट नाशाते पाशीन कीट इक्षुदंड भावी काठा कुशिली मना इक्षुदंड भावी काटा कुशिली मना के मने पाई भीटा के मने पाई भीटा अवतार सारा गौराया अवतारा के नाना बाजीने तारे हर बलिया घलया परिली मना हर बलिया घलया परिली मना शमन किंकर सापा शमन किंकर सापा शीतल बलिया आगुण पोहली मना शीतल बलिया आगुण पोहली मना पायिनी वजतापा पायिनी वजतापा अवतार सारा घोराया अवतारा के नाना बजीने तारे संसार भजीली श्री गौरांग भूली संसार भजीली श्री गौरांग भूली ना सुनीली साधुर कथा ना सुनीली साधुर कथा इह परकाला दुःख काला कोयली मना इह परकाला दुःख काला कोयली मना हे नियापन माता हे नियापन माता अवतार सारा गोराया अवतारा के नाना बजीने तारे अवतार सारा गोराया अवतारा के नाना बजीने तारे के नाना बजीने तारे के नाना बजीने तारे हरे कृष्णा हरे कृष्णा हरी बोल. तुम्ही छंद कोणते आहे म्हणजे आमची केलेले मराठी मिक्सरी हे भजन सांगला माताजी किती छंद कोण सांगला मला रे. आणि इवन तुम्ही ट्रान्सलेशन सुपर आशिल्लें वंडरफुल ट्रान्सलेशन ऑल्सो. थँक्यू सो मच माताजी. तुम्ही म्हाका भारी इश्ट जालें तुम्ही ते ट्यून बरें ह्यांचे ಸೇಮ್ ಟ್ಯೂನ್ ಕಿತ್ತ ಜಮಕ್ ಗೊತ್ತಾ ಬಟ್ एक मराठी ताजे एक ಸ್ವಲ್ಪ ಫ್ಲೇವರ್ ಹೇಳ್ತಂತು ಬಾರಿ ಖುಷಿ ದಲ್ ಮಾತಾಜಿ. आणि ह्या कीर्तनाचे एक म्हणजे श्रद्धेर हाजे भावन राग म्हळ्यार म्हणतात होय पायोजी मेने राग हरी बोल म्हणतात हरी बोल होय करेक्ट. आणि हे हरे कृष्ण हाजीवर एक म्हणजे भावने मूड कसं म्हणून सांगलं एक श्रद्धेर आणि कृतज्ञतेर सांगचे तसं एक पद हे तशी माताजींवर सेम मूडारी बारी चंद कोण श्रद्धेर कृतज्ञतेर देवाक आम्ही गौरांग देव पुरा अवताराचे सार खयता तशी हे पद्यंत सांगितलं असं. तशी आम्ही गौरांग देव पुरा जणांक भक्ती म्हणटूचे आयलेलं असं
ತಶಿಂಚಿ ಆಮೇಲೆ ಹರಿಕೃಷ್ಣ ಮಹಾಮಂತ್ರ ಸಕ್ಕಳ್ ಜನಕ್ಕ ಕಾಣ ಮೇಲು ಕೀಳು ಪಳೆನ ಸಕ್ಕಳ್ ಜನ వంటను सगळ्या जणांना कृष्ण लोक वापस वची तशी इझी वे आमकां दाखोवन दिला गौरंग महाप्रभून हरे कृष्ण माताजी वारी छंद गणपती सांगितलं धन्यवाद तुमका हरे कृष्णा प्रणाम्स माताजी आता मी आमगेले सांज बाबू विष्णू पै काप या बेंगलोर तकुनु विभू पै निधन पडला ऑलरेडी सो हनी भज भज हरी मन दृढ करी हे बरे लोचनदास ठाकूरानु बरेल अस बेंगाली लँग्वेजर असं हे पद आणि ह्याची ट्रान्सलेशन सांगता असती शाश्वती गंधर्विका माताजी हांगेल अम्मा सो हरे कृष्ण माताजी दंडोत प्रणाम हरे कृष्ण हरे कृष्णा भज भज हरी मन दृढ़ करी मुख बोलो तारा नामा व्रजेंद्र नंदना गोपी प्राणदना भुवन मनोहर श्यामा भुवन मोहन श्यामा भज भज हरी मन दृढ़ करी मुखे बोलो तारा नामा खगन मारी बे के मन तारी बे विषमा क्षमन दाके जहरा प्रतापे भुवन कपाए न जनी मर विपाके न जनी मर विपाके भज भज हरी मन दृढ़ करी मुखे बोलो तारा नामा कुलधन पाया उन्मत्त हाया उपन अपना के जन बड़ा शमनेरा दूते धरी पाया हाथे बढ़िया करी बेजड़ा बढ़िया करी बेजड़ा भज भज हरी मन दृढ़ करी मुखे बोलो तारा नामा किमयति सती किमनीच जाति जय हरि नाही बजे तबे जाना मिया ब्रह्मिया ब्रह्मिया रव रव नरक माजे रव रव नरक माजे भज भज हरी मन दृढ़ करी कबोलो तारा नामा ए दासलोचना भावे अनुक्षण विजयी जन्म गेला हरिना भजनो विषय मजिनो हृदय रहलशेला हृदय रहलशेला भज भज हरी मन दृढ़ करी मुखे बोलो तारा नामा व्रजेंद्र नंदन गोपी प्राणदन भुवन मनोहर श्यामा हरे कृष्ण हरे कृष्णा आज अर्थ पळया हे मेगेल मोगा मना दृढ विश्वास दवरनो हरी भजन करी ना जाल्यारी उद्धार जावचे भारी कष्ट स तुमगेल तोंडान व्रजेंद्र नंदना गोपी प्राणधना आणि श्यामसुंदरा नाव म्हणा तुमगेल जीवन केदन मुक्ताय जात म्हणू खचित जावन सांगू जायना
आणि ह्या भौतिक प्रपंचादकुनु कशी विमोचन जावेत म्हणून तुम्ही आलोचन समेत करनाची जालारी भयंकर यमदूत तुमगे लगी रबलेंची तिन्ही लोक भय्यान खडखड येवचित असल देवाक तुम्ही विसरलींची ते तुमगेले एक दुरादृष्ट तकाची तुम्ही हे भौतिक लोकांतू मस्त नमने दुःख अनुभविसून मोरका जाता तुमगेल उन्नत जन्म आणि संपत्तू असं म्हणू एक भारी दाखवून दित संची तुम्ही भारी बुद्धंत म्हण लेखलेंची जालरी एक नाही एक दिवसू यमदूत तुमगेल वै हातपाय बांधून घालून आपण वर्ताची म्हणू तुम्ही विसरलेंची तश जाऊन संन्यासी असो नीच जातीचा असो हरिभजन कर नतलारी भौतिक संसारांतूची भोंतची रौरवा मळेल नरक पळोका जाता लोचनदास ठाकूर सांगताची इंद्रिय सुखांतू मग्न जाल्लेल चड जावन एक दीस वय चंद कोन हांव हरिभजन करनी अशीच मेगेल हे मानव रूपाचे जीवन व्यर्थ जाल्ली मू हे मेगेल हड्द्याक कंटू चबिलवरी विपरीत दुखतस हरे कृष्णा हरे कृष्णा हरि बोल ದಂಡೋತ್ ಪ್ರಣಾಮ್ಸ್ ಮಾತಾಜಿ एक म्हणे चरडू अंका आणि संगीत म्हणके भारी छंद करून तुम्ही ट्रान्सलेशन सांगले खुशी जाले आणि विष्णू वरे चरडू पुऱ्या चरण कीर्तन सांगताना आमका ऐकूका म्हण दिसता जाल्यार चरडूवान आणि इतले छंद करून सांगताना आमका आनीक ऐकूका आनीक चरडूवान येवन पार्टिसिपेट करका अशें म्हण दिसता भारी छंद करून सांगले तेव्हा एक हा मागेल ट्यून एक डिफरंट आशिल्लें बट हान एक डिफरंट ट्यून आरी माताजीन टीच केलें दिसता टीच केलें ताका आनी इतलें छंद करून सांगली म्हळ्यार भारी खुश जालें आणि आता हे पद आता तुम्ही पळयला एक दृढतेर तुम्ही भक्ती करका भक्तिभाव आणि नंबिक असका एक संकल्प असका तुम्ही जप करताना एक संकल्प समर्पण भाव असका दृढ निश्चय असका तशी म्हणे पदांत पुरा संकट नाश करता तशी म्हणून माताजीन वरे एक नमुने भारी छंद करून एक एक्सप्लेनेशन देऊन खुशी जाल माताजी हरे कृष्णा प्रणाम अशी येवका चरडा तुम्ही मुखासून मध्ये सेव देऊ का हरे कृष्णा हरि बोल ಆಮೇಲೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕೀರ್ತನಿ ಯಾವಚ್ಚ ಆಮೇಲೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕೀರ್ತನಿ यासाठी पुरा हांत पार्टिसिपेट करतात ह्यांनी केदनाची ऍक्टिव्ह असतात ती पुरा हांत सेव करताली ती आमगेले हेमापाई माताजी मुंबईतून जॉईन जाता आसा ती नाता हरे जगन्नाथ हरे सांगतात यांनी आणि जयदेव गोस्वामीन हे बरयल्लें आसा गीत गोविंदम तुकून अडॉप्ट केला आणि संस्कृत लँग्वेजर आसा फर्स्ट हांव आज जे एक ट्रान्सलेशन सांगूक प्रयत्न करता आणि विष्णू आणि माताजी बेंगलोर जॉईन जाल्ली आसा ती हरे कृष्णा आणि तू कसं सांगला फर्स्ट आणि तू जयदेव गोस्वामी सांगता आसा ती ओ मिगेल मास्टर हरी ओ विश्वाच प्रभू हरी श्रीमती राधाराणी तिगेले निपुणचे प्लेस तुकून तुका भारी दुखारी रक्तस दोन्ही चंद सांगला ती एकली असतना तू पुरा कडेन आसकी म्हणू ती आलोचन करता ती बदल थंय आसकी म्हणू तू तिगेल वंटाच मोवाक सिप करता तशीची तिन्नीच्यान तू स्वामीन सांगला जयदेव गोस्वामी हे कविते राधाकृष्ण प्रितीचे विनिमय विवरण केला रसिक भाव आशिल्ल्यांक भक्तगणांक हे कविते आनंद दिता म्हण सांगेल आस तशींची हेमापाई माताजी तुम्ही पद स्टार्ट करीत हरे कृष्णा प्रणाम हरे कृष्णा सकड़ंग दंडवत प्रणाम जयदेव गोस्वामी पूरा भजन भक्तीच पूरा प्रतीक असची पुरा उत्कट भक्तीच प्रतीक अस राधा कृष्णाचे प्रणय प्रसंग आमका भक्तांका उत्कट भक्तीच प्रतीक अस हे संस्कृत भजन राग दरबारी तू म्हणा 3 ताल अस राग दरबारी 3 ताल आणि माताजीन भारी लायक कोनू मिनिंग सांगला नाथ हरे नाथ हरे जगन्नाथ हरे नाथ हरे जगन्नाथ हरे सिद्धति राधा वासगृहे
सीदति राधा वासगृहे नाथ हरे जगन्नाथ हरे नाथ हरे जगन्नाथ हरे पश्यति दिशि दिशि रहसि भवन्तम् पश्यति दिशि दिशि रहसि भवन्तम् आ आ आ निधम पद निध सा नि सा नि सा सा निधम पद निध सा नि सा नि सा पश्यति दिशि दिशि रहसि भवन्तम् त्वदधर मधुरा मधुनि पिबन्तम् तदधर मधुरा मधुनि पिबन्तम् नाथ हरे जगन्नाथ हरे नाथ हरे जगन्नाथ हरे सीदति राधा वासगृहे सीदति राधा वासगृहे नाथ हरे जगन्नाथ हरे नाथ हरे जगन्नाथ हरे श्री जयदेव कबेरी दमुदितम् श्री जयदेव कबेरी दमुदितम् आ आ आ निधम पद निध सा नि सा नि सा सा निधम पद निध सा नि सा नि सा श्री जयदेव कबेरी दमुदितम् रसिक जनम तनु तामति मुदितम् रसिक जनम तनु तामति मुदितम् नाथ हरे नाथ हरे जगन्नाथ हरे नाथ हरे जगन्नाथ हरे सिद्धति राधा वासगृहे सिद्धति राधा वासगृहे नाथ हरे जगन्नाथ हरे नाथ हरे जगन्नाथ हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे
हरे राम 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 हरे हरे, नाथ हरे नाथ हरे, जगन्नाथ हरे नाथ हरे, जगन्नाथ हरे। जय जगन्नाथ। जय जगन्नाथ, जय जगन्नाथ. हरी बोल हेमाबाई माताजी. भारी ಚಂದ್ಕೊಂಡು तुम्ही आलापने घालणं ते आणि ಸ್ವಲ್ಪ लिरिक्स पुरा हे कसं म्हणतात नोटेशन्स हा आम्ही हार्मोनी म्हणतो नोटेशन्स करताना तशी नोटेशन्स घालणं आलापन करून भारी चंदಕೊಂಡು सांगितलं असे की डिफरंट फिलिंग जाल माताजी. हरी बोल थँक्यू सो मच तुम्ही केदना सेव दिताची अशींची मुखासून तुम्ही सेव दिव का म्हणून हांव भगवत वर्णा कोंकणी टीमातून तुमका विनंती करता. हरे कृष्णा प्रणाम्स माताजी. आता तुम्ही माताजीनं एक गीत गोविंद तुकून जयदेव गोस्वामीन बरयल्लें ग्रंथा तुकून एक छंद एक पद सांगिल्लें असं हे गीत गोविंदांतू तुम्ही कृष्ण आणि राधाले एक दैविक प्रेमाचे भरती सुंदर जावन वर्णन केलें असं स्वामीनं आणि तशींची हे रचने भारी फेमस वरे आणि एक नमुने आम्ही सांगेत की चळवळी म्हणता पळत तशी एक नमुने जयदेव गोस्वामीन हांतू बरयल्लें असं हे मेन प्रमुख स्थान घेता आमगेले पुरा काव्य म्हण सांगलं बरं काय चुकी नाही तशींची हांतू एक भक्तिभाव काव्याचे वैशिष्ट्य त्या संतो तशी आम्ही आता जयदेव गोस्वामीची आता नेक्स्ट एक ऐकूया काव्य हे सांगू येता सती विजया विषणे माताजी आणि मणिपाल तुमून जॉईन जाता सती प्रलय प्रयोधी जाले सांगता असतानी हे बरे गीत गोविंद तुकून अडॉप्ट केला संस्कृतर असं हे पद. हरे कृष्णा माताजी तुम्ही स्टार्ट करीत. हरे कृष्णा प्रणाम. हरे कृष्णा सक्कडांके दंडवत प्रणाम. हरे कृष्णा. ಪ್ರಳಯ ಜಲೋದಿ ಜಲೆ ಶ್ರೀ ದಶಾವತಾರ ಸ್ತೋತ್ರ ಮದುಕೊನು ಕಳ್ಳಲೆ ಆಜಿ ನಾವ ಬರलेलं जयदेव गोस्वामी यांनी बुक्क नाव गीता गोविंद आणि संस्कृत लँग्वेज अंतस्य हांव शुरवेर ताजे अर्थ सांगू प्रयत्न करता. हे केशवा, हे भूमंडलाचे भगवंता, हे हरी, मासोळेचे रूप घेतील तू देवा, तुक वैभवातीत गौरव मी अर्पण करताची. तुवें मासोळेचे रूप घेवन वेदांक रक्षण करची खातीर प्रक्षुब्ध विनाशकारी समुद्रांत बुड्डून गेलेले वेदांक दोणीशे तुवें ऍक्ट करून तांकां रक्षण दिलेलें आसा. हे केशवा, हे हरी, वैभव पूरित गौरव आम्ही तुमकां दिताची. तुगेले कूर्म रूपाक हे पवित्र कूर्म अवतारांतू तुगेले बृहत फाटी वैरी बृहत मंदार पर्वत रबले आणि हे पर्वत एक खौलशे आशिल्ले. दुधाचे महासागरांतू तुगेल फाटी वैरी मंदार पर्वत म्हणजे खवल्यांतू गंटिले. हे अवतारांतू तुगेल फाटीचे वैभवारी वर्णन केलेले आसा. हे केशवा, हे हरी, तुगेले वराह अवताराक गौरव अर्पण करता. हे प्रपंचाचे सकल म्हणल्यार गर्भोदकशाही समुद्रांतू आशिल भूंयक तुवें तुगेले होड होड दंत वैरी दवरले. हे केशवा, हे हरी, आम्ही तुगेले नरसिंह अवताराक होगळसिताची. हे अवतारांतू तुगेले चंद कमल फुल्लावरी आशिल्ले हातांनी जलरी त्या हातांतू आशिल्ले नंगटांतू तुवें हिरण्यकशिपुले हृदय सिगुळ्ळ घाल्ले. हे केशवा, हे हरी, तुगेले वामन अवताराक साष्टांग दंडवत प्रणाम करता. हे अवतारांतू तुवें तुगेले होड पायाचे होड हेज्जे घालून केवल तिन्नी हेज्जेंतू बली महाराजाक सोलसिले. हे केशवा, हे हरी, तुगेले भृगुपती म्हणल्यार परशुराम अवताराक गौरव दिता. कुरुक्षेत्र युद्धांतू तुवें रक्ताचे न्हैंतू नल्लो प्रपंचाचे पाप आणि पुरा नाश केले. हे केशवा, हे हरी, तुगेले प्रभू श्री रामचंद्र अवताराक गौरव दिता. 10 मात्ते आशिल्ले रावणाक तुवें रावणाक मारन काणू तागेले लंका नाश केले. तागेले 10 मात्ते दश दिक्काचे देवतेंक तुवें उडगिरे रुपार दिल्ले. हे केशवा, हे हरी,
बलराम अवताराक घेतले तुका गौरव अर्पण करता. हे अवतारांतू तुगेल शरीर अति सुंदर धवे बण्ण आशिले आणि तुगेले वस्त्र आभूषण नीली बण्णाचे मोडावरी आशिले. हे केशवा, हे हरी, तुवें बुद्धालेर अवतार घेतले. ह्या अवताराक गौरव अर्पण करता. हे करुणाळू दीनबंधू प्राणी हिंसे तुवें हे अवतारांतू खंडन केले. हे केशवा, हे हरी, कल्की अवतारा तुक गौरव अर्पण करता. ह्या रूपांतू तुवें एक भयानक खड्ग धोरण घेतला आणि धूमकेतुशी दिसता. कलियुगांत्याक अनागरिक क्रूरी मानवाले सर्वनाश करच्याक तुवें खड्ग धरला. हे केशवा, हे हरी, दशावतार घेतले तुका गौरव अर्पण करता. जयदेव गोस्वामीले हे पवित्र जावन आशिले. हे स्तोत्र ऐकयाची तुमका मस्त खुशी मेळता, एक पवित्र अनुभव मेळता. हे प्रपंचांतू ज्ञानोदय मेळता. मत्स्य वेदांक रक्षण केले. कूर्मांतू बृहत मंदार पर्वत तुगेल फाटी वयर होऊन घेतले. वराहांतू बुड्डू नशील प्रपंचाक तुगेले दंता सहाय्यान उबर धरले. नरसिंहांतू दैत्य हिरण्यकशिपुले हृदय तुवें नांकटांतू सिगुळ्ळ घाल्ले. वामनांतू दैत्यराज बलिले सर्वस्व काण घेतले. बरी 3 ಹೆಜ್ಜೆ घालनो. परशुराम जावन क्रूरी क्षत्रियांतू मारण काढले. प्रभू श्री रामचंद्र जावन दशमुख मर्दन केले. बलराम जावन हलधर रूप म्हणून प्रसिद्ध जाल्लो. बुद्ध जावन समस्त प्राणी संकुलाक दय दाखयले. कलियुगांत्यांतू कल्की रूप धारण करून डिग्रेडेड लो क्लास जनांक दिग्भ्रमे करता. आता कीर्तन सांगू प्रयत्न करता. प्रलय पयोधि जले धृतवानसि वेदम् विहितवहित्र चरित्रमखेदम् केशवधृता मीन शरीरा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे क्षितिरिह विपुलतरे तिष्ठति तव पृष्ठे धरणि धारण किन चक्र गरिष्ठे केशवधृता कूर्म शरीरा जय जगदीश वसति दशन शिखरे माताजी तुम्ही नेट प्रॉब्लेम की हरे कृष्णा विजय विष्णू माताजी बाहेर घेणे की मग दिसता ಆಮೇಲೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕೀರ್ತನೆ ಆಪೋಯ ಯಾಕಂದ್ರೆ ತಂಗಿಲೆ ನೆಟ್ ಕನೆಕ್ಷನ್ समजाचे पुरो ಆಮೇಲೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕೀರ್ತನೆ आसती शैला प्रभू माताजी आणि शारजा तुकुन जॉइन जाता आसती हन्नीवरे एक जयदेव गोस्वामीले कीर्तन सांगता आसती ललिता लवंगलता परिशीलना त्यावर गीता गोविंद तुकुन अडॉप्ट केले आस संस्कृत लँग्वेजर आस हरे कृष्णा माताजी तुम्ही कसं येता हरे कृष्णा हरी बोल हरे कृष्णा कवी जयदेव हांनी रचन केलेले गीत गोविंद म्हणजे काव्य संस्कृत साहित्यांतू तागेल नंतरची पुरा जणांक पथप्रदर्शक जावन आसा म्हणजे मार्गदर्शन दिला म्हणून
ಅಂತೂ ಮಧುರ ಕೋಮಲ ಕಾಂತ ಪದಾವಳಿಯುಕ್ತ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ मधुर भक्ती दैविक शृंगार असते कृष्ण भक्ती अशी शृंगार शांत वैराग्य मोक्ष मेळटा. अंतू गीता गोविंद आमगेले भाववर्धनेचे एक विधान आसा. जयदेव गोस्वामी कवी जयदेव हांणी बरयल्ले गीता गोविंदाचे पुरा तागेले रचने शब्दचित्रांनी अर्थचित्र आमकां पळोवचें मेळटा. अंतू भागवतावरीची 12 सर्ग आसा आनी 24 अष्टपदी आसा. पुरा सर्गाचे नाव चंद आसा. प्रथम सर्गाचे नाव समोद दामोदर म्हणून. अंतू मंगल श्लोक सांगून दशावतार श्लोक प्रलय पयोनिधी जले त्या सांगून शीतकमला कुच मंडल त्या गीती पुरा सांगून देवाल स्तुती गुणगाल करून कथा विषयाक कवी पिटीक घालता. पिटिके एक हांव सांगता तेन्ना तें समजत म्हणून दिसता. तांतू पिटिके आसा. राधा राणी एक वसंत ऋतूंत एक दिवस मस्त रूख आशिल्ले रान्ना वच्ची वाट आशिल्ले उपवनावरी आशिल्ले कडेन श्रीकृष्णाक मस्त सोदिता. अशी सोदून सोदून माधवी पुष्पावरी कोमल आशिल्ले तिगेले अवयव म्हळ्यार हात पाय पुरा क्षीण जाता आनी आयास जाल्लेली मदन ज्वरांत चिंतेंत बेजार आशिल्ली. अशी आशिल्ली राधाक तिगेली सखी मोगारी अशी सांगता. हे पद्याचे पिटिके आसा. म्हाका कशी अर्थ जाला की हांव तशीची हाजे अर्थ सांगूक प्रयत्न करता. सुरे पद्याचे अर्थ आसा. चंद रमणीय आशिल्ले लवंग बळ्ळीचे स्पर्शांनी मलय मारुता म्हळ्यार चंदनाचलाचे वारे हगूर येता आसा. दुंबील समूह ताजी ओटूची कोगिलेले कुहू कुहू पद्याचे राग ओटू ऐका येता. तशीची मस्त जाड बळ्ळी आशिल्ले कुटीरनी आसता. म्हळ्यार वसंत ऋतूचे वर्णन आहे. हे अंत पुरा पद्यांत वसंत ऋतूचे वर्णन केला. त्या पुरा करून असल वसंत ऋतूंत श्रीकृष्ण युवती जनाल वटून अंत आसा म्हणून सांगला तो. आनी विरही जनाले दुरंताक कारण जाल्लेले असल वसंत ऋतूंत श्रीहरी श्रीकृष्ण युवती जनाल वट्टू हांग विहार करता आस आनी नृत्य करता आस. दोन्हीचे अंतू पद्यांत आसा. हे वसंत ऋतून संचार करचे पतीक जनाले वधूंक उत्कट जाल्लेले हर्ष कामाचे इच्छेन जाल्लेले विलास रण्य चळ करची तशी हे वसंत ऋतू आसा. तशी बकुल वृक्षाची गुंपांत रूख संपूर्ण फुल्लां आनी बोर्न वचून हे पुरा फुल्ला वयरी दुंबीचे समूह व्याप्त जाला. तिन्ही पद्यान सांगला. म्हळ्यार असले कडेन कृष्ण युवती जनावटू नृत्य करता आसा म्हणून. तमाल तिन्ही पद्यांत तमाल वृक्षाक आयिल्ले नवे चिगुरू पानाचे सुगंध कस्तुरी परिमळ चड जावन हे परिमळ हक्क सोदून आयिल्ले वरीची दिसता. खाली एक न्ही मस्त तमाल वृक्षाचे गुंप आसा अशीची. तशीची पलाश पुष्पा म्हळ्यार मुत्तुगाचे फूल ते मनमथाले फळफळचे नामटावरीची फळफळता आसा. चारवी पद्याचे अर्थ. अरळता आसचे नागकेसरीचे फूल मदन राजाले कांतियुक्त सुवर्ण दंडावरी आसा. सुत्तू दुंबी भोर आशिल्ले पाटल पुष्पा मदनाले बत्तळिके म्हळ्यार बाण दवरची जाग अशी दिसता. पंचपद्याचे अर्थ. संपूर्ण जगत हे वसंता निमित्त निर्लज्ज जाला. हे पळोवन तरणेची तरुण नवे रूख पुरा फुल्लांनी भोर हास्यवरी दिसता. तशीची गर्गसावरीची तूदी असते केतकी फुल्लाची मोग्गू पुरा दिक्कांत हरडला आनी हे विरह जनाले हर्दी सिवळता आसकी म्हणून दिसता. संच पद्या अर्थ. अरळेले वासंती फुल्ला परमळ आनी सुंदर नवे मालती फुल्लाची परमळ ಒಟ್ಟು ಸೇರುನು ಸುಗಂಧ ಭೋರ್ನು वनवासी विकारहीन मुनिजनाल मनांत समेत वैचित्र हाडता. जाल्लेरी हँची वसंतू युवजनांक अकारण जावन बंधू जाला म्हळ्यारी हितकारी जावन आसा म्हणून सांगला. 7 पद्य अर्थ.
फुल्लान भरलेले अतिमुक्ताची पडली आंबेरुखाक पटोवन घेतला. तशी ताजे निमित्त रोमांचन जाल्लेले आंबेरूख संपूर्ण फुल्लांनी भरून गेला. असल पुरा प्रकृती सौंदर्यानी आशिल्ले वृंदावन म्हणजे रान्नाचे लागीं आसचे यमुना नदीचे पवित्र उदकांतू श्रीहरी श्रीकृष्ण गोपिका स्त्री ಒಟ್ಟು खेळता आस. 8 पद्यांतू मदन विकार आशिल्ले सरस वसंताल वर्णन आशिल्ले हे गीत श्री जयदेव कवीन सांगिल्ले आनी सुंदर जावन आसा. हाची मुख्य उद्देश आसा हरिचरण स्मरणे म्हणजे मुख्य सेव मात्र. हरे कृष्णा. हांव हे पद्य सांगू प्रयत्न करता. ललित लवंग लता परिशीलन ललित लवंग लता परिशीलन कोमल मलय समीरे मधुकर निकर करंबित कोकिल कूजित कुंज कुटीरे विहरति हरिरिहा सरस वसंते विहरति हरिरिहा सरस वसंते नृत्यति युवती जनेना नृत्यति युवती जनेन समं सखी विरहि जनस्य दुरन्ते ललित लवंग लता परिशीलना उन्मद मदन मनोरथ पथिका वधुजन जनित विलापे अलिकुल संकुल कुसुम समूह निराकुल बकुल कलापे ललित लवंग लता परिशीलना मृगमद सौरभ रभस वशं वद नवदल मालतमाले युवजन हृदय विदारण मनसिज नखरुचि किं शुकजाले ललित लवंग लता परिशीलना मदन महीपति कनक दंड रुचि केसर कुसुम विकासे मिलित शिली मुख पाटल पटला कृत स्मर तूण विलासे ललित लवंग लता परिशीलना विगलित लज्जित जगदवलोकन तरुण करुण कृतहासे विरहिणी क्रंतन कुंतमुखाकृति केतक दंतुरिताशे ललित लवंग लता परिशीलना माधविका परि मल ललिते नवा मालती जाति सुगंध मुनि मनसामपि मोहनकारिणी तरुणा कारण बंध
ललितलवङ्ग लता परिशीलना स्फुरदति मुक्त लता परिरम्भण मुकुलित पुलकित चूते वृन्दावन विपिने परिसर परिगत यमुना जलपूते ललितलवङ्ग लता परिशीलना श्रीजयदेव भणितमिदमुदयति हरिचरण स्मृत्सारम् श्रीजयदेव भणितमिदमुदयति हरिचरण स्मृतिसारम् सरसवसन्तसमयवनवर्णनम् अनुगत मदनविकारम् ललितलवङ्ग लता परिशीलन कोमल मलय समीरे कोमल मलय समीरे ललितलवङ्ग लता परिशीलना हरे कृष्ण हरी बोल माताजी. किती छंद कोण सांगले. खुशी दल माताजी. दिल मांगे मोर म्हणून दिसले. आणि त्या दिवस तुम्ही सांगले पुरा ताजी कृती तुमगेले असं म्हणगे नो भविष्य पुरा बळ देत दिसतं तुमका अशी दिसत म्हाका. हरी बोल माताजी. आणि फर्स्ट तुम्ही पीटी के आणि त्याचे एक ट्रान्सलेशन भारी ब्युटिफुली एक्सप्लेन्ड माताजी. खुशी जालाय. थँक्यू सो मच. ओके तुम्ही केतना हरे सेव दिता असता ती अशीची सेव दिया मुका सुनवरे. हरे कृष्णा प्रणाम. आता आम्ही विजया विषय नाही मणिपाल तुकून तांगेले लाईन कट जावन आशिल्ले माताजी तुम्ही येते आणि मुकसू येत तुम्ही कीर्तन. हरे कृष्णा प्रणाम माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. तव कर कमल वरे नखा अद्भुत शृंगा दलित हिरण्यकशिपो तनुभृंगा केशवधृता नरहरि रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. चलयसि विक्रमणे बलिम् अद्भुत वामना पदनखनीरजनित जन पावना केशवधृता वामन रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. क्षत्रिय रुधिरमये जगद अपागत पापम् स्नपयसि पयसि समित भवतापम् केशवधृता रघुपति रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. वितरसि दिक्षुरने दिक्पति कमनीयम् दशमुखमौलिबलिं रमणीयम् केशवधृता रामशरीरा जय जगदीश हरे जय जगदीश हरे. विजयश्री माताजी.
त्यांना सतला ना री बट कने ऐकता ना. ओके आता मी हंगाची आयचे प्रोग्राम कन्क्लूड करूया. त्यामुळे माताजीले कळना त्यांना नेट मेळत की नाकी म्हणून. हरे कृष्णा विजय शेणे माताजी नातानी नात येत. ओके हरे कृष्णा आयचे पुरा कीर्तन यासन आम्ही मथुरा माताजी आणि रश्मीपट माताजी हेमापाई माताजी आणि आम्ही बाबू विष्णू आणि तांगेला अम्मवरे चंदकोन ट्रान्सलेशन केलेलं असं आणि विजया विषयने बारीचंद कोण ट्रान्सलेशन केलेलं असताना पद वरे संगेलं असं तांगेला इंटरनेट इश्यू असेल निमित्त तांका सांगू दायनी अशी शैला माताजींवरे बारी चंद कोण ललिता लवंग भरती चंद कोण सांगेलं असं. हरे कृष्णा अशी मुखारसून तुम्ही साव देव का बघत पूर्ण कोंकणी तर्फे हांव रिक्वेस्ट करता सर्वांक